Before I start to the subject, actually, I would like to tell one thing. कारण मी प्रत्येकदा सांगत असतो आणि मला असं वाटतं की ती गरजेची पण आहे की आय शुड रिमेंबर माय सेल्फ. येस, लॉ इज ओशन अँड नोबडी कॅन बी क्लेम टू बी अ मास्टर ऑफ लॉ. सो कायदा हा समुद्र आहे आणि कोणीच असं म्हणू शकत नाही की मी त्याचा मास्टर आहे म्हणून. नॉट इव्हन आहे, मी सुद्धा नाही. आणि म्हणूनच की या समुद्रात आपण असं म्हणतो की आपण वेळोवेळी आम्ही आपल्या सिनियर्स कडून त्यांना बघून वेगवेगळ्या सोर्सेसनी आपण शिकत असतो. सो बेसिकली स्वामी विवेकानंद म्हणतात तसं की जर तुम्ही तुमचे अष्टांग इंद्रिय, इफ यू कॅन कीप युअर 8 organs open and keep connected with the brain, then you seldom need a teacher. मग कदाचितच तुम्हाला शिक्षकाची गरज पडते जर तुम्ही तुमचे अष्टांग इंद्रिय हे ओपन ठेवले आणि इफ यू कनेक्टेड कीप कनेक्टेड विथ द ब्रेन आणि तुमच्या जर ब्रेनशी ते कनेक्ट राहिले म्हणजे ऑब्झर्वेशन मध्ये ताकद आहे. आपण ऑब्झर्वेशन करून शिकतो, आपण बघून शिकतो, आपण आपल्या आदरणीय सिनियर्सच्या संपर्कात राहून शिकतो. सो व्हेरियस सोर्सेस मधून जे काही या कालावधीमध्ये शिकता आलं ते आपल्या समोर मी निश्चितच शेअर करण्याचा प्रयत्न करेन. नाउ कमिंग टू द टुडेज सब्जेक्ट, की आजचा जो विषय आहे खऱ्या अर्थाने तो खूप वास्ट विषय आणि अगेन आय विल टेल इट व्हेरी कॉन्शियसली की मी माझे काही व्ह्यूज त्याच्यामध्ये दिल्यानंतर दॅट इज नॉट द लास्ट वर्ड ऑन दॅट टॉपिक किंवा हे लास्ट वर्ड्स असतील हेच खरं असेल असं काही नाही. आपण सगळे वकील बांधव, मी त्यावेळेसही म्हटलो होतो की माझ्या वया इतकी प्रॅक्टिस असणारी लोक माझ्या समोर बसली. सो बेसिकली हे स्टार्ट करण्यापूर्वी थोडस रिमाइंडर मी माझ्या स्वतःलाच दिलं. नाउ विल स्टार्ट विथ अवर सब्जेक्ट, की आजचा आपला विषय होता की जे फाउंडेशनल आस्पेक्ट्स आहेत किंवा इम्पॉर्टंट आस्पेक्ट्स इन द क्रिमिनल ट्रायल. खूप आस्पेक्ट्स, इट्स अ वास्ट सब्जेक्ट. हवेवर त्याच्यातले काही महत्वाचे इश्यू जे काही आमच्या नवीन, कारण काही गोष्टी ह्या निश्चितच माझ्या नवीन मित्रांकरता असतील, सिनियर्स लोक त्या बाबतीत अवेअर असतील, पण काही महत्वाच्या गोष्टी की या निमित्ताने आपणही रिफ्रेश होतो, मलाही वाचायला मिळालं, मीही वाचलं. सो बेसिकली व्हॉट आर द इम्पॉर्टंट आस्पेक्ट्स ऑफ द क्रिमिनल प्रॅक्टिस. इफ वी टॉक अबाउट द क्रिमिनल प्रॅक्टिस देन आपल्या लक्षात येतं की ते काय करायचं असतं. व्हॉट इज द ऑब्जेक्ट ऑफ द ट्रायल. ट्रायलचा नेमकं ऑब्जेक्ट काय. सो आता आपण कधी कधी बघतो की इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर, देन प्रॉसिक्युशन, देन साहेब आहेत, न्यायाधीश साहेब किंवा वकील. सो बघा व्हॉट आर द ड्युटीज, म्हणजे या सगळ्या व्हॉट वी आर डुईंग एक्झॅक्टली. मग आपण काय करायचं हे कशातून कळेल तर निश्चितच आपल्याला यातून कळेल की व्हॉट इज द ऑब्जेक्ट ऑफ दॅट. द ऑब्जेक्ट ऑफ द ट्रायल इज व्हेरी सिम्पल, दॅट इज टू सेक्युअर द जस्टिस. जस्टिस फॉर whom? Justice for accused, justice for victim, justice for society. So justice for all. Judges are sitting there to find out the truth. And we are there to help them, to assist them. So we are assisting them. आपण त्यांना मदत करतो. To separate, to arrive at a conclusion, to serve the justice, to meet the ends of the justice. आणि म्हणून ऑब्जेक्ट ऑफ द ट्रायल इज व्हेरी मच वेल डिफाईन्ड. आय टेल द सायटेशन्स. काही नवीन मित्र आहेत त्यांच्याकरता मी काही सायटेशन सांगेन. दॅट इज अंबिका प्रसाद वर्सेस दिल्ली ऍडमिनिस्ट्रेशन 2000 इन ब्रॅकेट व्हॉल्यूम 2 SCC 646. काय होतं, आपल्याकडे जुनी एक कन्सेप्ट होती, व्हेरी ओल्ड कन्सेप्ट, जिथं आपण काय म्हणायचो की 10 अपराधी सुटले तरी चालते पण एका निरपराध्याला शिक्षा होता कामा नये. नाउ सोसायटी हॅज बीन चेंज्ड. कारण काय, त्याचा मिसयूज व्हायला लागला असं वाटतं आपल्याला कधी कधी, आणि आहे हे मी म्हणत नाही. तर दॅट हॅज ऑल्सो बीन रिट्रेटेड बाय द ऑनरेबल अपेक्स कोर्ट की जजेस आर नॉट देअर टू
go the guilty persons or to escape the guilty persons. It is equally important that the guilty person should be punished. जो दोषी आहे त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. At the same time, it is to be borne in the mind and the care should be taken that innocent should not be hanged. की जो निरपराध आहे त्याला मात्र शिक्षा होऊ नये, पण त्याचा अर्थ असा नाही की 10 अपराधी सुटले तरी चालेल. सो द ओरिजिन ऑफ लॉ आपण बघतो, एव्हिडन्स ऍक्ट इज अ व्हेरी ब्युटिफुल इनॅक्टमेंट. जुनी इनॅक्टमेंट आहे, खूप कमी त्याच्यामध्ये अमेंडमेंट्स आहेत कंपॅरेटिव्हली अदर स्टॅट्यूट्स. पण हे जे काही आहे, सो लॉ इज वी आर डेव्हलपिंग. म्हणजे आपण जसे जसे वर्डिक्ट्स येतात त्या पद्धतीने हा लॉ डेव्हलप होत जातो. सो द कन्सेप्ट, दॅट कन्सेप्ट हॅज बीन द बोथ बॅलन्स, की जो अपराधी आहे तोही सुटता कामा नये आणि निरपराधाला सुद्धा शिक्षा होता कामा नये. दॅट हॅज बीन डिस्कस्ड और दॅट हॅज बीन रिट्रेटेड इन स्टेट ऑफ यूपी वर्सेस अनिल सिंग 1988 AIR 1998. मग काय होतं ट्रायल मध्ये? इट शुड बी फेअर. फेअर टू होम? फेअर टू बोथ. फेअर टू प्रोसिक्युशन ऑल्सो, फेअर टू अक्यूज ऑल्सो. आरोपीला पण फेअर असली पाहिजे, प्रॉसिक्युशनला पण फेअर असली. आपण बघा, आपण डिलेच्या मुद्द्यावर बऱ्याचदा डिस्कशन करतो. मग कोर्ट आपल्याला इव्हॅल्युएट करताना काय करतात? डिले ऑन पार्ट ऑफ होम. कोणामुळे डिले झाला? वेदर इट इज अ फॉल्ट ऑफ द प्रॉसिक्युशन और वेदर इट इज अ फॉल्ट ऑफ अक्यूज, हे बघितलं जातं. सो वी आर ऑन द पॉइंट ऑफ ऑब्जेक्ट ऑफ द ट्रायल. So once we gather the conceptual clarity की what is the object of the trial, मग आपल्याला कळेल की अरे असं आहे का ट्रायलचा हा उद्देश. इट इज नॉट लाईक दॅट की ट्रायल मध्ये की फक्त आणि फक्त की आरोपीचं हित बघितलं जाणार आहे किंवा प्रॉसिक्युशनचं हित बघितलं जाणार आहे. इव्हन देयर आर इम्पॉर्टंट जजमेंट्स ऑन द ड्युटीज ऑफ द प्रॉसिक्युशन ऑल्सो. आपल्यामध्ये काही सहकारी आहेत जे प्रॉसिक्युशनही करतात. वी आर ऑल्सो, दे आर ऑल्सो असिस्टिंग द कोर्ट. आणि त्यावेळेस ऑनरेबल सुप्रीम कोर्ट रिसेंटली सेड दॅट व्हॉट इज द ड्युटी ऑफ द प्रॉसिक्युशन? टू असिस्ट द कोर्ट, टू फाइंड आउट द ट्रुथ. इफ इट इज नॉट सपोर्टिंग टू द प्रॉसिक्युशन, then also it is a duty of the prosecutor to place that material fairly. The fairness is the key of the trial from both the sides. आणि म्हणून ऑब्जेक्ट ऑफ द ट्रायल ज्यावेळेस आपण बघतो त्यानंतर आपल्या लक्षात येतं की येस, हा जर ऑब्जेक्ट असेल तर आता फ्रॉम द डिफेन्स साइड और फ्रॉम द प्रॉसिक्युशन साइड नेमकं ट्रायल सुरू होते. मग ट्रायल कशाच्या आधारे चालते? व्हॉट आर द फाउंडेशन, व्हॉट आर द बेसिक कन्सेप्ट और व्हॉट आर द इम्पॉर्टंट फॅसेट्स ऑफ द क्रिमिनल ट्रायल. सो आपण म्हणतो, कधी कधी ऐकतो आपण की मिश्किलपणे सांगायचं झालं तर आपण पिक्चर मध्ये डायलॉग ऐकतो की क्या सबूत है क्या तुम्हारे पास, बरोबर? सो इट्स ऑल अबाउट एव्हिडन्स. सो व्हेन वी टॉक अबाउट एव्हिडन्स, व्हॉट एक्झॅक्टली एव्हिडन्स इज? एव्हिडन्स म्हणजे नेमकं काय काय करायचंय मला ट्रायल मध्ये? सपोज आय एम वर्किंग फॉर अक्यूज, मला काय करायचंय ट्रायल मध्ये? माझ्या विरोधात जर एव्हिडन्स असेल तर ट्रायल काय होणार आहे? आय विल बी कन्व्हिक्टेड. माझ्या विरोधात एव्हिडन्स नसेल तर आय विल बी ऍक्विटेड. However, what is mean by evidence? Then we will have to go section 3 of the Evidence Act, and we will have to understand what is exactly the definition of the evidence says. Then आता आपण काही गोष्टी खऱ्या अर्थाने जर वाचायला हव्या, कारण ते आपल्याला येतील, पण आता तेवढा वेळही आपल्याकडे परमिटेड नाही. वी विल नॉट रीड द एंटायर थिंग्स. However, आपण सेक्शन 3 आणि एव्हिडन्सची डेफिनेशन ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की येस, इट इज ओरल, इट इज द स्टेटमेंट्स दॅट इज ओरल, अँड ऑल्सो इट इज अ डॉक्युमेंटरी इन्क्लुडिंग इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड. सो साध्या भाषेत एव्हिडन्स काय असणार आहे? ओरल एव्हिडन्स असणार आहे, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स असणार आहे. पण हा एव्हिडन्स
आता काय असायला हवं? द सेकंड रिक्वायरमेंट ऑफ द लॉ, दॅट एव्हिडन्स शुड बी ऍडमिसिबल अँड रिलिव्हंट. सो पुरावा काय म्हणतो की येस, पुरावा ओरल असेल. आपण बघतो ओरल विटनेसेस आर देयर. ट्रायल सुरू झाली, आपण बघतो एफआयआर असतो, चार्जशीट आपल्याकडे येतं, आपण चार्जशीट वाचायला घेतो. देन आपल्याला कळतं की येस, देयर आर टू सोल आय विटनेस, देयर आर टू आय विटनेस इन द क्राईम. मग आपण त्यावर काय म्हणतो की येस, देयर इज आय विटनेस, देयर इज ओरल एव्हिडन्स. द एव्हिडन्स कॅन बी सर्कमस्टन्शियल. सो एखादा लास्ट सीनचा विटनेस कोणीतरी असेल, तो म्हणतो की येस, तो आहे, that is in the category of oral. However, he is a witness of one circumstance. तो एका परिस्थितीचा विटनेस आहे. म्हणजेच मग इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड लाईकवाईज आपण बघतो की 65B is enabling provision to make electronic evidence admissible in the court. हे आपण का बघतोय? ऑब्जेक्ट ऑफ द ट्रायल आपण बघितलं. आपण बघितलं की व्हॉट इज एव्हिडन्स. देन आपण बघतोय की व्हॉट इज द रिलिव्हन्सी अँड व्हॉट इज द ऍडमिसिबिलिटी ऑफ द एव्हिडन्स. बिकॉज माझ्या विरोधातला एव्हिडन्स हा ऍडमिसिबल असला पाहिजे ऍज वेल ऍज तो रिलिव्हंट असला पाहिजे. सो वेदर देयर इज एनी डिफरन्स बिटवीन ऍडमिसिबिलिटी अँड रिलिव्हन्सी, अँड ऍब्सोल्युटली येस. काय डिफरन्स आहे? सर्व न्यायाधीश साहेबांचे मी आता आपल्या वतीने मी स्वागत करतो. नाही सो वी आर ऑन द पॉइंट की व्हॉट इज रिलिव्हन्सी, व्हॉट इज ऍडमिसिबिलिटी. नाउ सी दॅट एनी एव्हिडन्स, काय क्रायटेरिया आहे एव्हिडन्सला? कारण काय, साहेब आहेत म्हणून, बिकॉज दे आर द जजिंग अथॉरिटी. आफ्टर ऑल, एंड ऑफ द ट्रायल they will have to appreciate the evidence, and while appreciating the evidence they will have to see whether this evidence is relevant or not. So far as relevancy aspect is concerned, आपण जर बघितलं तर section 5 of the evidence act it has to be seen. काय म्हणतो section 5 की evidence can be given in respect of relevant facts. द फॅक्ट्स आपल्याला माहिती आहे, आपले 5 सेन्सेस. ह्या 5 सेन्सेसने परसिव्ह केली जाणारी गोष्ट म्हणजे फॅक्ट. मग आता जर रिलिव्हंट फॅक्ट कोणती होईल? द फॅक्ट विच इज कनेक्टेड टू द फॅक्ट इन इश्यू. सो ए कमिटेड मर्डर ऑफ बी, वेदर ए कमिटेड मर्डर ऑफ बी इज अ फॅक्ट इन इश्यू. सो एनी फॅक्ट विच इज कनेक्टेड विथ द फॅक्ट इन इश्यू, दॅट वेदर ए कमिटेड मर्डर ऑफ बी, दॅट बिकम्स अ रिलिव्हंट फॅक्ट. इंदापूरमध्ये मर्डर झाला आणि मी त्यावेळेस इंदापूरमध्ये होतो असं सांगणारा विटनेस आहे. सो दॅट बिकम्स अ रिलिव्हंट बिकॉज इट इज कनेक्टेड टू द फॅक्ट इन इश्यू. सो दॅट इज रिलिव्हन्सी. सो रिलिव्हन्सी हॅज बीन स्टेटेड इन सेक्शन 5 to 55, 5 ते 55 एव्हिडन्स ऍक्ट मध्ये की कुठल्या गोष्टी रिलिव्हंट असू शकतात. बरोबर साहेब, प्रॉब्लेम येतो आम्हाला क्रॉस मध्ये. When we ask certain questions, it is empowered to ask us की what is relevant. काय रिलिव्हंट, ह्याच्यात रिलिव्हन्सी काय? मग आपल्याला सेक्शन 5 ते 55 चा आधार घेतला जातो. मागच्या वेळी आठवलं म्हणून सांगतो, मागच्या वेळेचं एक उदाहरण की ज्यावेळेस एखाद्या वेळेस आपण जातो की आपण विचारतो विटनेसला, हे बघ त्या दिवशी त्याच्या मुलीचा वाढदिवस होता. ऍब्सोल्युटली आपला डिफेन्स ओपन नसतो. न्यायाधीश साहेब सुद्धा विचार व्हॉट इज रिलिव्हन्स. आरोपीच्या मुलीचा वाढदिवस आणि त्याचा काय संबंध, हे करेक्ट ऑन देअर पर्स्पेक्टिव्ह. मग आपण म्हणतो की नो, आपला पुढचा प्रश्न येईल साहेब, आय टेल यू रिलिव्हन्स. बिकॉज मुलीच्या वाढदिवसानिमित्त तो हॉटेलमध्ये गेला होता. ही वॉज नॉट प्रिपेअर्ड. इट वॉज अ ओकेजन विच इज relevant as per section 7 of the evidence. It is an occasion, it is a cause, it is an effect. काय इफेक्ट झाला तिथं जाण्याचा, का तो गेला होता, व्हॉट इज द रिझन.
So that is relevance. And that has been stated in section 5 to 50. म्हणून ज्यावेळेस आपण क्रिमिनल ट्रायल चालवतो, इन माय हंबल अँड ऑनेस्ट ओपिनियन, की आपण रिलिव्हन्सी हा चॅप्टर जो आहे तो बघितला पाहिजे, जेणेकरून बऱ्याचदा क्रॉस घेत असताना की आपल्याला जर असे प्रश्न आले की आपल्याला माहिती एव्हिडन्स शुड बी गिव्हन इन रिस्पेक्ट ऑफ रिलिव्हंट फॅक्ट्स, आपल्याला रिलिव्हंट एव्हिडन्स लीड करायचं. सो I should be in position to tell the Honorable Justice, Honorable Court, Honorable Trial Court that yes, this is relevant. This is relevant as per it is contemplated in section 5 to 50. Now what is admissibility? आता बऱ्याचशा गोष्टी. मग आता एक विटनेस असं म्हणला की इंदापूरला मर्डर झाला, अमुक ए वर आरोप आहे की यांनी बीचा इंदापूरला मर्डर केला. ए हा इंदापूरला होता असं मला सी ने सांगितलं, असं त्याचं स्टेटमेंट आहे. वेदर दॅट इज ऍडमिसिबल? नाही, इट इज इनऍडमिसिबल, बट इट मे बी रिलिव्हंट. हे रिलिव्हंट आहे. सी काय सांगतो? सी सांगतो मला डीनी सांगितलं की ए हा ती घटना घडली त्यावेळेस इंदापूरमध्ये होता आणि ए वर आरोपी बीचा मर्डर केल्याचा, बीचा मर्डर इंदापूरला झाला. सो इट इज हिअर्स एव्हिडन्स. इट मे बी रिलिव्हंट बट इट इज नॉट ऍडमिसिबल. देन अगेन ड्युटी कास्ट अपॉन द ऑनरेबल कोर्ट्स which is admissible, which is relevant, while appreciating the evidence, even while taking the evidence on record. The inadmissible portion, बरेचसे जजमेंट्स आपल्याला सांगतात की बराचसा inadmissible portion should not come on record. That we will go on that aspect. कारण काही वकील बांधवांनी सांगितलं की सर आता ट्रायल इज अ बिग पार्ट. का बिग पार्ट? कारण माझ्या समोरही खूप सिनियर लोक बसलेत की ज्यांनी अक्षरशः ट्रायल जगलेत किंवा वकिली जगलेत. आपल्याला नेहमी क्रॉस झाल्यानंतर, एखादी ट्रायल झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं किंवा क्रॉस झाल्यानंतर अरे हे दोन प्रश्न जाऊन गेले, अरे अशा पद्धतीने विचारले असते तर चांगलं ऍडमिशन. सो इट्स अ प्रोसेस. वी आर लर्निंग, वी आर स्टुडंट, until our last breath we will be students also. So I will say that then relevancy and admissibility हा एक फाउंडेशनल आस्पेक्ट मला वाटतो की जो आपण क्रिमिनल ट्रायल चालवताना आपण लक्षात घ्यायचं. एक्सक्लुजन, प्रोफेशनल कम्युनिकेशन, नॉट ऍडमिशन. एनी टॉक, माझ्या क्लायंटचं काय बोलणं झालं, दॅट इज नॉट ऍडमिशन. कम्युनिकेशन ड्युरिंग द मॅरेज, नॉट ऍडमिशन. So, which evidence is admissible? That is to be seen. Which evidence is relevant? आता एखादा एव्हिडन्स उलट घेऊया, एखादा एव्हिडन्स ऍडमिसिबल आहे, तो रिलिव्हंट असेलच असं नाही. रिलिव्हन्सीचा काय क्रायटेरिया आहे? शुड बी कनेक्टेड टू द फॅक्ट इश्यू. एखादा विटनेस म्हणतो की मी त्या दिवशी इंदापूरमध्ये, अरे तू नाही तर लाख लोक इंदापूरमध्ये होते. व्हॉट इज द रिलिव्हन्सी? हाऊ इट इज कनेक्टेड विथ द फॅक्ट इश्यू? इट इज नॉट रिलिव्हंट, though it is admissible. So basically this is the concept which I gather from my limited knowledge, that is relevancy and admissibility. Now going to the further extent, as all of you know, the presumption of innocence. Accused presumed to be innocent till he proves to be guilty. Even the Honorable Supreme Court goes in a case and says that it is not only the presumption in favor of accused only, it is a presumption in favor of human being. Every human being is presumed to be innocent. So presumption of innocence, even in appellate stages, only because he found to be guilty by the trial court and in appellate court he is not presumed to be innocent, that is not the position which says the Honorable Supreme Court. So presumption of innocence. Then beyond reasonable doubt. I'll quote you some citations on that particular aspect.
तर मी जसं म्हटलं की प्रिझम्पशन ऑफ इनोसन्स आहे, किंवा आपण म्हणलं की 10 अपराधी लोक सुटले तरी चालतील, परंतु एका निरपराध्याला शिक्षा होता कामा नये. And now the Honorable Supreme Court goes to the extent and tell that it is not a judicial heroics to blindly follow this position. But correct position is what? No innocent should be punished and no guilty should be escaped. So it has been reiterated in Jayalal Sahu versus State of Orissa, 1994, Criminal Law Journal 2254, 1994, Criminal Law Journal 2254. Similarly, Shivaji Bobde versus State of Maharashtra, 1973, AIR 26-22, the 3-bench judgment. So far as presumption of innocence, किंवा prosecution has to prove their case beyond every reasonable doubt. So reasonable doubt is the word used. Every reasonable. What do you mean by reasonable doubt? The doubt should not be imaginary. काल्पनिक डाऊट असता कामा नये. तो डाऊट प्रॉसिक्युशनच्या केसवर प्रत्यक्ष परिणाम करणारा असला पाहिजे. म्हणून बियॉन्ड रिझनेबल डाऊट. या बाबतीत जर आपण बघितलं, देन कालीराम वर्सेस स्टेट ऑफ हिमाचल, AIR 1973, सुप्रीम कोर्ट 2773. Now when we work as a defense lawyer, आपण डिफेन्स म्हणून काम करतो. Presumption of innocence and benefit of doubt, or prosecution has to prove the case beyond every reasonable doubt. हे जे फाउंडेशनल एस्पेक्ट आहे क्रिमिनल ट्रायलचे, that goes in the favor of accused. मग आता आरोपीच्या फेवर मध्ये हे गेले तर डिफेन्स लॉयरचं काम काय? He will have to create a doubt. Not only doubt, his duty is to assist the court. But yes, after all, prosecution has to prove its case beyond every reasonable doubt. So recently also, ही यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने हेल्प केलंय. राजीव सिंग वर्सेस स्टेट ऑफ बिहार, 2015, व्हॉल्यूम 16, SCC 369. Now, यामध्ये the Honorable Supreme Court goes to the saying that when there is a certain and explicit evidence to warrant legal conviction, and that no person can be held guilty on pure moral conviction, however grave the allegation offense may be, otherwise stirring the conscience of any court, suspicion alone cannot take place of legal proof. So, the well-established canon of criminal justice is follow the crime, higher the proof. So, grave suspicion cannot take place of a proof. म्हणून म्हणलं सबूत चाहिए. काय पाहिजे? प्रूफ पाहिजे. So we are on the point की प्रूफ पाहिजे. ओके, रिलेव्हन्सी, ऍडमिसिबिलिटी, प्रूफ कसे, एव्हिडन्स कसा पाहिजे, रिलेव्हंट पाहिजे, एव्हिडन्स कसा पाहिजे, ऍडमिसिबल पाहिजे. बेसिक ड्युटी कास्टेड अपॉन द प्रॉसिक्युशन टू प्रूव्ह द केस बियॉन्ड एव्हरी रिझनेबल डाऊट. प्रिझम्पशन ऑफ इनोसन्स लाईज इन द फेवर ऑफ अक्यूज्ड. So these are the foundational aspects. Now going to the further extent, आता हे झालं. Then comes की अरे बरोबर आहे, एव्हिडन्स आहे, पण हा एव्हिडन्स मी आय एम रिप्रेझेंटिंग द अक्यूज, तर मला असं वाटतं, प्रॉसिक्युशनला असं वाटतं, प्रॉसिक्युशनची ड्युटी आहे टू प्रूव्ह द केस बियॉन्ड रिझनेबल डाऊट अगेन्स्ट द अक्यूज. सो प्रूव्ह. So again the concept will come: proved, not proved, and disproved. Then what is proved? What is not proved? एखादी गोष्ट प्रूव्ह झाली कोर्टात म्हणजे काय? Absolutely, it is a part of honorable judges to see that at the time of appreciation
वेदर दिस फॅक्ट हॅज बीन प्रूव्ड. इथपर्यंत आपण आलो की आपल्याला रिलिव्हंट एव्हिडन्स द्यायचा. फॅक्ट कोणती रिलिव्हंट असेल, 5 ते 55 मधली फॅक्ट रिलिव्हंट असेल. फक्त रिलिव्हन्सी असून चालणार नाही, ती ऍडमिसिबल असली पाहिजे. ऍडमिसिबल का? कारण ऍडमिसिबल नसेल तर तो विचारात घेणार नाही कोर्ट. इट इज नॉट ऍडमिसिबल. सो दिस 2 क्रायटेरिया एव्हिडन्स जर समोर आला, आता तो एव्हिडन्स प्रॉसिक्युशननी काय करायला हवा क्रिमिनल ट्रायल मध्ये? प्रूव्ह करायला. तर तो एव्हिडन्स प्रूव्ह करायला हवा. सो अगेन इंटरप्रिटेशन क्लॉज ऑफ इंडियन एव्हिडन्स ऍक्ट, दॅट इज व्हॉट इज प्रूव्ड, व्हॉट इज नॉट प्रूव्ड अँड व्हॉट इज डिस्प्रूव्ड. काय होतं की प्रॉसिक्युशनची ड्युटी असल्यामुळे प्रॉसिक्युशननी प्रूव्ह करायचं. नॉट प्रूव्ड काय? प्रॉसिक्युशन फेल झालं. आपण आर्ग्युमेंट करतो प्रॉसिक्युशन मिझरेबली फेल टू प्रूव्ह देअर केस. बरोबर? बऱ्याचशा जजमेंट मध्ये आपण वाचतो बिकॉज इट इज अ बाउंडेड ड्युटी ऑफ द प्रॉसिक्युशन. Similarly, one more concept is laid in that particular section that says disproved. त्याच्याकरता आपल्याला काय दिलंय वेपन? क्रॉस एक्झामिनेशन. क्रॉस एक्झामिनेशन. व्हाय? क्रॉस एक्झामिनेशन टू डिस्प्रूव्ह द केस ऑफ द प्रॉसिक्युशन. प्रॉसिक्युशनचं म्हणणं आहे कमिटेड मर्डर ऑफ बी, यू आर द अक्यूज्ड, यू हॅव कमिटेड द मर्डर. बरोबर. आता प्रॉसिक्युशनला प्रूव्ह करायचंय मी. राईट टू सायलेन्स इज देअर. आर्टिकल 20. मी शांत बसलो तरी चालणार आहे, मला सांगायचं नाही, मला राईट टू सायलेन्स दिलाय. इट इज द ड्युटी ऑफ द प्रॉसिक्युशन टू प्रूव्ह द केस. हावेवर ज्यावेळेस मी पॉझिटिव्ह डिफेन्स घेतो, टेकिंग अ डिफेन्स इन द क्रिमिनल ट्रायल, सो इट इज इंटर आलिया कनेक्टेड विथ इच अदर. सगळ्याच आस्पेक्ट सगळ्यांशी कनेक्टेड असू शकते. बट मी ज्यावेळेस एखादा डिफेन्स घेतो, पॉझिटिव्ह डिफेन्स घेतो, त्यावेळेस मला काय करावं लागतं? प्रूव्ह. लेट अस टेक एक्झाम्पल ऑफ एखादी 376 ची केस, प्रॉमिस ऑफ मॅरेज. सो प्रॉमिस ऑफ मॅरेज मध्ये मी पॉझिटिव्ह डिफेन्स घेतो की नो इट इज अ कन्सेन्शुअल. मी टोटल डिनायल घेत नाही. टोटल डिनायल डिफेन्स का घेतो आपण? व्हाय टोटल डिनायल? बऱ्याच वर्षांपासून आपण डिफेन्स घेतो. का घेतो? द बेसिक प्रिन्सिपल इज इट इज अ ड्युटी ऑफ द प्रॉसिक्युशन, इट इज नॉट माय ड्युटी. So let the prosecution prove case against me. I will say no. I am not the culprit. I am not the accused. मी आरोपी नाही. तुम्ही सिद्ध करा मी आरोपी आहे. Because presumption of innocence lies in my favor. म्हणून टोटल डिनाय. पण काही ठिकाणी आपल्याकडे एव्हिडन्स असतो, मग तो एव्हिडन्स आपण वापरायचाच नाही का? माझ्या लिमिटेड नॉलेज नुसार आपण वापरतो. व्हाय? बिकॉज तुम्हालाही अपॉर्च्युनिटी आहे, आपल्यालाही अपॉर्च्युनिटी आहे. जर आपण आरोपीला रिप्रेझेंट करत असू तर आपला एव्हिडन्स देण्याचा. And the honorable judges are there to find out the truth. We are there to assist them. So होतं काय मग की ज्या वेळेस मला माझा एव्हिडन्स द्यायचा, त्यावेळेस वी आर टॉकिंग अबाउट डिस्प्रूव्ह करणं. So we are taking the example of की 376 झालं and one complaint came to be lodged की yes, he made me a false promise of marriage and under the false promise of marriage, misconception of that particular fact, my consent has been obtained and therefore the offense of rape has been committed. Now I am having a WhatsApp chats, I am having a documentary with the evidence as contemplated in section 3 to say that, to show that, to prove the fact that it is a consensual relations first, and secondly, it was never agreed, marriage was never promised, it was never agreed, even we were not in position to marry with each other. आमची ती पोझिशन नव्हती, आमची कौटुंबिक वेगवेगळ्या विचारधरणी होती, बरेचसे डिफरन्सेस होते, आम्ही एकत्र येऊ शकत नव्हतो आणि आम्ही ते एकमेकांशी बोललो. दिस एव्हिडन्स लाईज विथ मी. हा एव्हिडन्स माझ्या बरोबर आहे. सो मला आता ते काय करायचंय? डिस्प्रूव्ह करायचं. त्यांचा जे काही म्हणणं आहे की नाही नाही मी कन्सेंट जी घेतली ती लग्नाचं आम्हीच देऊन घेतली, नाही साहेब तशी परिस्थिती नाहीये. सी दिस ऑल्सो. हा माझा एव्हिडन्स.
सो या 3 कन्सेप्ट आपल्याला कळायला पाहिजे. आणि एखादी फॅक्ट जी आहे ती प्रूव्ह झाली म्हणजे नेमकं काय झाली, कशी प्रूव्ह होते, किंवा एखादी फॅक्ट जी आहे ती कशी डिस्प्रूव्ह. फॉर पर्टिक्युलर दॅट फॅक्ट आय जस्ट रीड व्हॉट इज प्रूव्ड, व्हॉट इज मिनिंग ऑफ प्रूव्हिंग द फॅक्ट. आणि त्यावरून आपल्या लक्षात येईल इंटरप्रिटेशन क्लॉज जर आपण बघितला, प्रूव्ड, a fact is said to be proved when after considering the matter before it, matter before it. Now the court either believes it to exist or consider its existence so probable that a prudent man ought, under the circumstances of the particular case, to act upon the supposition that it exists. म्हणजे काय? Now here we are again the foundational aspect of the criminal trial, that is the preponderance of probability. How many seniors are also there? Preponderance of probabilities upon evidence criteria धरतो usually in the civil cases. Probabilities. Here we are saying that beyond reasonable doubt, prosecution has to prove it. Their plaintiff has a onus. मग असं असताना प्रूव्ड, एखादी फॅक्ट प्रूव्ह झाली म्हणजे नेमकं कायद्याला काय म्हणायचंय की when the judges after considering the entire matter before them, ज्यावेळेस पूर्ण मॅटर कन्सिडर केलं जातं आणि ज्यावेळेस त्यांना असं वाटतं कोर्ट आयदर बिलीव्स इट टू एक्झिस्ट, की अरे ही जी फॅक्ट आहे ना ती एक्झिस्ट असू शकते, की आहे त्यांना विषय बरोबर हे असं असू शकतं, अँड देन पुढं ऑर कन्सिडर्स इट्स एक्झिस्टन्स सो प्रोबेबल, किंवा असं असण्याची खूपच दाट शक्यता आहे, हे ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस ती फॅक्ट आपण काय म्हणतो, प्रूव्ह. सो प्रोबॅबिलिटी ऑफ दी एक्झिस्टन्स. अगेन आय टेल यू वन एक्झाम्पल की काय म्हणू आपण, प्रूव्ह, डिस्प्रूव्ड आणि नॉट प्रूव्ड. त्या अगोदर आपण बघूया डिस्प्रूव्ड. अ फॅक्ट इज सेड टू बी डिस्प्रूव्ड when after considering the matter before it, the court either believes that it does not exist or considers its non-existence so probable. Here probability, एखाद्या गोष्टीची probability काय आहे? समजा आज खूप थंडी पडली किंवा पावसाची probability मला वाटतच नाही, इट इज नॉट प्रॉबेबल. सकाळी आपण जर एखादं सजेशन दिलं की त्या दिवशी खूप पाऊस येतो, इट इज नॉट. विल टेक अनदर एक्झाम्पल फ्रॉम द ट्रायल. आणि ती ट्रायल कंडक्ट करत असताना एक विटनेस होता, ही सपोज टू बी आय विटनेस. 302 ट्रायल होती. केस अशी होती की 3 जण जे आरोपी होते ते 4 जण मिळून एका परमिट रूम मध्ये गेले आणि तिथं त्यांनी ड्रिंक घेतली आणि ड्रिंक घेतल्याच्या सीसीटीव्ही फुटेज मध्ये ते येत होतं आणि ते बाहेर निघले. बाहेर निघल्यानंतर त्यांच्या थोडी शरीर संस्काराची काय त्यांच्या स्पर्धा झाली आणि त्याच्यानंतर अचानक त्यांचा वाद सुरू झाला आणि ते आरोपी ते सगळे पळत सुटल्यानंतर एका बोळीत गेले. बोळीमध्ये त्या डिसीजला मारहाण करण्यात आली, डोक्यात दगड घालण्यात आला. तो खून करताना एका जणाने पलीकडच्या साईडनी बघितलं. सो ही इज द सोल आय विटनेस टू द ट्रायल. While conducting the cross examination, आता काय की आता प्रॉसिक्युशन म्हणताय की हा तिथे गेला होता, हा त्यांनी जाताना तो पण परमिट रूमला चालला होता ड्रिंक्स करण्याकरता आणि जाता त्याने पोलीस बघितलं की त्याच्यात वस्तीत राहणारे हे 3 जण, त्या 3 एका जणांनी धरलं होतं, दुसऱ्यांनी त्याला लाथ मारून खाली पाडलं, तिसऱ्यांनी त्याच्या डोक्यात दगड टाकलं आणि मर्डर हॅज बीन कमिटेड. आणि तो घाबरला आणि घरी निघून गेला. घरी निघून गेल्यानंतर त्यांनी थोड्या वेळाने परत तो ह्याच्यात आल्यानंतर त्यांनी परत जो डिसीज होता त्याच्या भावाला फोन करून सांगितलं, दिस इज द स्टोरी. नाउ प्रॉसिक्युशन हॅज टू प्रूव्ह द presence of the eyewitness on the spot. It is a bounden duty. Now क्रॉस घेताना आम्ही त्याला विचारलं की बुवा अरे तू काम काय करतो? मग इन्स्ट्रक्शन्स ऑफ द अक्यूज्ड, दॅट इज द बेटर वेपन. आपल्याला तेच खरी माहिती देतात. मग आपल्याला त्यातून कळालं की नाही हा कलेक्शनचं काम करतो. काय कलेक्शन? तर केवळ. मग आम्ही विचारलं की किती वेळ लागला, किती घरांचं कलेक्शन, की 10 वस्ती आहे, तुला पायी कलेक्शन करावं लागतं. अँड ही स्टार्टेड द कलेक्शन इन द क्रॉस एक्झामिनेशन अराउंड 7:30, 8 o'clock in the evening, and he ended the collection in the morning 5 o'clock.
मग 5 वाजेपर्यंत त्या क्रॉसच्या दिलेल्या ऍडमिशन्स प्रमाणे लागलेल्या वेळाप्रमाणे प्रत्येक घरात जाऊन त्या कलेक्शन घेणं, पैसे घेणं, सुट्टे देणं, ती पावती देणं, असा 2 ते 5 मिनिटाचा वेळ जरी आपण गृहीत धरला आणि असे 200 ते कमीत कमी 50 ते 60, 70, 80 काय जे दिलेले असतील अशा घरांचं कलेक्शन केलं तर 5 ते 6 तास कुठे गेले? इथंच गेले. सो व्हॉट इज प्रोबेबल there? While appreciating the evidence, whether the prosecution story or the defense version, that he was not at all present, he was a planted witness, and therefore, yes, the trial court has rightly observed that sole eyewitness is not trustworthy, he is not believable. बिकॉज जर त्यांनी 8 वाजता कलेक्शनचं काम सुरू केलं आणि त्यांनी जर 70 घरात 5-5 मिनिटांनी जर काम केलं तर 6 तास तो तिथंच आहे. 11चा इन्सिडेंट असेल आणि तो पहाटे जर तिथं जाण्याची शक्यताच येत नाही. Probability of existence is not there. So prosecution has not proved, the fact has not been proved by the prosecution as well as the fact has been disproved by the defense. So हे disproved करण्यासाठी आपल्याकडे हत्यार काय आहे? That is cross examination. So it is this concept also you will find विटनेसेसच्या बाबतीत आपण बोलतो की when it comes to the trial की बऱ्याच प्रकारचे विटनेसेस आपल्याला बघायला मिळतात की ओरल एव्हिडन्स आपण ज्याला म्हणतो त्यातलं मला काही वकील बांधवांनी सांगितलं की we'll discuss on section 27. So 2-3 judgments are also recent judgments came. So section 27 च्या बाबतीत आपण थोडीशी चर्चा करूया म्हणून काय होतं की in any trial it is very important. काय बरं सेक्शन 27? सेक्शन 27 ला आपण डिस्क्लोजर पंचनामा म्हणतो, रिकव्हरी पंचनामा म्हणतो, रिकव्हरी अँड डिस्कव्हरी म्हणतो. सो व्हॉट एक्झॅक्टली सेक्शन 27 इज? मग आपल्याला कन्सेप्च्युअल क्लिअरिटी आली पाहिजे सेक्शन 27 ची. सो फॉर दॅट पर्पज लेट अस स्टार्ट विथ द सेक्शन इटसेल्फ. So considering the limited time, I will not. We will discuss only section 27. मी मगाशीच म्हणलो की there are many facets of the trial, but as it is having wide importance in every trial. चोरीची ट्रायल आहे, JMFC ट्रायल आहे, 392 आहे, 379, 380, 454, everything 27 will be. 302, 307, 27 will be. So 27 आपल्याला सगळीकडेच का मिळतो बरं? त्याचं कारणच त्याच्यात. सो इफ वी गो थ्रू द सेक्शन 27 समजण्याकरता आपण सेक्शन 25 आणि 26 समजून घेऊ. सो व्हॉट इज सेक्शन 25? 25 says that no confession made to a police officer shall be proved as against a person accused of any offense. Confession to police cannot be proved against that. Simple. का? कारण ते it may be outcome of a coercion, it may be outcome of inducement, it may be outcome of threat, आमिष देऊन धमकावून वगैरे केलेला असेल. सो कन्फेशन टू पोलीस इज नॉट ऍडमिसिबल. देन 26 काय म्हणतो? नो कन्फेशन मेड बाय एनी पर्सन व्हाईल ही इज इन कस्टडी ऑफ अ पोलीस ऑफिसर अनलेस इट बी मेड इन द इमिजिएट प्रेझेन्स ऑफ द मॅजिस्ट्रेट शॅल बी प्रूव्ड ॲज अगेन्स्ट सच. सो पोलिसांना दिलेलं कन्फेशन हे 26 नुसार इमिजिएटली मॅजिस्ट्रेटच्या प्रेझेन्स मध्ये नसेल तर प्रूव्ह करता येणार. देन वी विल सी व्हॉट इज सेक्शन 27. 27 says provided that when any fact is deposed to as discovered in consequences of information received from a person accused of any offense in the custody of police officer, so much of such information, whether it amounts to a confession or not, as relates distinctly to the facts thereby discovered, may be proved. पहिली गोष्ट, section 27 starts with provided. What is meaning by provided? Provided म्हणजे काय?
मिश्किल भाषेत सांगायचं तर शोलेमध्ये नाही का, तू सगळं सांगतो, हा खूप चांगला पोरगा आहे, परंतु असं असलं तरी. सो 24 आणि 25 काय म्हणतो, 25-26 आपल्याला काय सांगतो, कन्फेशन टू पोलीस इज नॉट इट इज नॉट ऍडमिसिबल. असं असलं तरी, मग असं असलं तरी काय, असं असलं तर 27. मग असं असलं तरी सुद्धा 27 खाली दिलेली इन्फॉर्मेशन ऍडमिसिबल होईल. पण काय पाहिजे आता, क्रायटेरिया काय 27 खाली येण्याकरता रिकव्हरीचा किंवा डिस्कव्हरीचा. आता त्याच्यातलं वर्डिंग काय म्हणतं, द फॅक्ट इज डिपोज टू. आरोपीने ती फॅक्ट काय केली पाहिजे, डिपोज केली पाहिजे, सांगितली पाहिजे. अँड which relates distinctly to the fact thereby discovered. ही काय असली पाहिजे, इट इज अ डिस्कवरी ऑफ फॅक्ट, नॉट द रिकव्हरी ऑफ द ऑब्जेक्ट. बरं, आपण पंचनामे वाचतो काय, मी आणि माझा साथीदार एबीसी यांनी अमुक अमुक विविध ठिकाणी चोऱ्या केल्या आणि त्या चोऱ्या केलेला माल आम्ही एका ज्वेलरला नेऊन विकला, चला मी तुम्हाला ते ज्वेलरचं ठिकाण दाखवतो. नंबर 1. नंबर 2, मी आणि माझ्या साथीदारांनी मिळून अमुक अमुक असा असा गुन्हा केला, याला मारलं, याला हे केलं, आणि ते मारण करताना वापरलेला कोयता मी माझ्या घरी माझ्या पोत्याच्या मागे लपून ठेवलेला आहे, तुम्ही चला मी तुम्हाला नेऊन तो काढून देतो. नंबर 2. नंबर 3, की मी आणि माझ्या साथीदारांनी हा क्राईम केला आणि मी त्या गुन्ह्यात वापरलेला हत्यार लपवून ठेवलेला आहे, चला मी तुम्हाला घेऊन जातो आणि ती जागा दाखवतो. नंबर 3. सो फॉर दॅट पर्पज अगेन, आता आपल्याला हे समजून घ्यायचंय की अशा प्रकारचे पंचनामे आपण जनरली प्रॅक्टिस मध्ये वाचतो. मग काय होतं, मग अक्यूज लेड पोलीस टू दॅट पर्टिक्युलर स्पॉट. तिकडं मग 2 पंच असतात, मग त्यांच्या बरोबर ते तिकडे घेऊन जातात. घेऊन गेल्यानंतर मग ती रिकव्हरी ते करतात. सो दॅट इज रिकव्हरी. आता ही रिकव्हरी नेमकं कधी ऍडमिसिबल होईल, कधी होणार नाही, हे समजून घेण्याकरता जे सेक्शन 27 चे आपल्याला 2 एक्सप्लेनेशन दिले, इलिस्ट्रेशन दिलेले आहेत, दॅट वी विल सी की काय नेमकं हे इलिस्ट्रेशन सेक्शन 27 चे. I will go by that. So far as आता आपल्याला हे कळालं, द इन्फॉर्मेशन शुड बी गिवन बाय द अक्यूज. इन्फॉर्मेशन ही आरोपीने दिली पाहिजे. इन्फॉर्मेशन कशाच्या संदर्भात प्रूव्ह केली जाईल, विच डिस्टिंक्टली रिलेटेड टू द फॅक्ट डिस्कवर्ड. आता फॅक्ट काय डिस्कवर्ड जाईल, जर समजा पोलीस आरोपी बरोबर एखाद्या ठिकाणी गेले, त्यांनी सांगितल्यावरून, आणि त्यांनी सांगितलं त्या चाकूने मी खून केलाय, तो चाकू लपून ठेवलेला आहे, चला तुम्हाला मी चाकू काढून देतो, आणि तिथे गेल्यानंतर चाकू काढून दिला. रिकव्हरी हॅज बीन अफेक्टेड, पंचनामा हॅज बीन ड्रॉन. सो वेदर दॅट रिकव्हरी ऑफ द ऑब्जेक्ट कम्स विदिन द परव्यू अँड ambit ऑफ सेक्शन 27. नो, टू माय नॉलेज इट डझंट कम अंडर द परव्यू अँड ambit of section 27. Why my knowledge? Why I am saying that? Because go through the Privy Council judgment. आता हे प्रायव्हेट काउन्सिलचं जजमेंट आहे 1946 चं. ते जजमेंट आतापर्यंत शेकडो आपल्या जजमेंट्स मध्ये वापरले गेले, आणि त्याचा एक पॅराग्राफ मी कोट करेल. देन वी विल मेक अवरसेल्फ व्हेरी क्लिअर इन रिस्पेक्ट ऑफ सेक्शन 27. दॅट इज फुलुपुरी कोटैया वर्सेस किंग एम्परर. फुलुपुरी कोटैया वर्सेस किंग एम्परर, 19 डिसेंबर 1946 चे हे जजमेंट. सो दॅट टाइम हायकोर्ट्स आपल्याकडे होते, प्रायव्हेट काउन्सिल तिकडे बसायचे. सो दॅट जजमेंट हॅज बीन डिलिव्हर्ड, आणि त्यांनी सांगितलं ऑन नॉर्मल प्रिन्सिपल्स ऑफ कन्स्ट्रक्शन्स their lordship think that the proviso to section 26 added by section 27, म्हणजे हा काय प्रोविजो आहे कशाला, सेक्शन 25-26 ला. प्रोविजो म्हणजे काय,
लिमिटेड यूज प्रोव्हाइडेड दॅट असं असलं तरी त्याचा लिमिटेड यूज म्हणजे त्याचं स्ट्रिक्ट इंटरप्रिटेशन करावं लागेल. व्हॉट हॅज बीन स्टेटेड इन सेक्शन 27, इट स्पीक्स अबाउट डिस्कव्हरी ऑफ द फॅक्ट, नॉट द रिकव्हरी ऑफ द ऑब्जेक्ट. सो नाउ fact discovered within the section as equivalent to the object produced. The fact discovered embraces the place from which the object is produced and the knowledge of the accused as to this, and the information given must relate distinctly to the fact. या केस मध्ये असं म्हटलं गेलंय की नाईफ, तुम्ही चला मी नाईफ लपून ठेवलं, नाईफ काढून देतो, मी तो नाईफ काढून दिलं, नाईफ डिस्कवरी होऊन वर्ष झाले. नाईफ हॅज डिस्कवर्ड लॉंग अगो. इट इज नॉट द डिस्कवरी ऑफ द नाईफ. व्हॉट इज बीन डिस्कवर्ड, द प्लेस हॅज बीन डिस्कवर्ड विच इज एक्सक्लुझिव्ह विद इन द नॉलेज ऑफ द अक्यूज्ड. मी आरोपी आहे, मला माहिती आहे की चाकू कुठे आहे. माझं नॉलेज आणि ती प्लेस ऑफ द कन्सिलमेंट दॅट हॅज बीन कन्सिडर्ड ॲज डिस्कवरी ऑफ द fact. So what is admissible? Discovery of the fact is admissible. But recovery of the object admissible is nahi ka? Then here comes the doctrine of confirmation by subsequent events. Mahe ka hai doctrine of confirmation. It also says our honorable apex court. I'll cite the judgments. What it says, doctrine of काय कन्फर्म झालं, आरोपीने माहिती दिली, माहितीच्या आधारे तिकडे गेलो, तिकडे जाऊन recovery झाली, subsequent event, so it confirms the information which relates distinctly to the discovery of the fact. So it has been, आणि हे जजमेंट खूप ठिकाणी वापरलंय, पूर्ण आपल्याला वेळ नाही, we are running short of time. I'll just have a glance की what is admissible under section 27 ते आपण बघतोय. So now discovery of the fact च्या बाबतीत जर आपण बघितलं तर आणखी बरेच आपले भ्रम असतात. आता बरेच जजमेंट्स आहेत त्यावर. So, doctrine of confirmation I am talking by subsequent events. Godrej versus State of Jammu and Kashmir, AIR 2002, Supreme Court 3164. Justice Arijit Pasad, the author of the judgment. Then secondly, Raja versus State of Haryana 2015, Volume 11, SCC 43. Now what is fact discovered upon the बघितलं, place and the knowledge of the accused, that is. Now आता आपल्याकडे येतं बघा पंच. पहिले तर वेदर पंचाज आर रिक्वायर्ड ह्याच्यावर पंच असेल. 27 करता पंच गरजेचे आहेत का? देन गो थ्रू, वेल गो. आता थोडस रॅपिड जाऊया. सो मला माहिती आहे आता सगळेच आपण काम करून आले. So, State of HP versus जीत सिंग 1999, Volume 4, SCC 370. It says ki law doesn't require pansas. What is required by section 27 is information given by the accused, and it should distinctly relate to the discovery of the fact, not the recovery of the object. Discovery of the fact काय आहे की ती जागा आणि माझं नॉलेज, त्यावर आपण येऊ की आपण डिस्प्रूव्ह करताना सुद्धा कसं कसं ते डिस्प्रूव्ह करतो. ठीक आहे, मग डिस्कव्हरी ऑफ द फॅक्ट झाली. मी सांगितलं मी अमुक अमुक गुन्ह्यामध्ये केलेला. आता त्यामध्ये आपण एक गोष्ट बघू जी आपण आता बघतोय की वेदर पंचाज आर नॉट नेसेसरी. देन सेकंड जजमेंट इज प्रवीण कुमार वर्सेस स्टेट ऑफ कर्नाटका 2003, व्हॉल्यूम 12, SCC 199. महिला माणसांची गरज असते. In one judgment, the Honorable Supreme Court says that की oral disclosure दिलं आरोपीने, it has not been reduced in writing. oral disclosure दिलं आणि नंतर काय सांगितलं की तर ठीक आहे मी असं असं केलंय आणि मी अमुक अमुक तिथे ठेवलेलं आहे, जा तुम्ही तिथं बघा तुम्हाला सापडेल. आणि तिथे गेले and that weapon or that dead body came to be recovered. So whether it is required to be reduced in writing, definitely there is development. आता डेव्हलपमेंट झालंय. we will come to the recent judgments. But हे सुद्धा सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की नो नो नॉट नेसेसरी टू रिड्यूस इन रायटिंग. पंचांची गरज आहे का? तर नाही, पंचांची गरज नाही.
मग आयोनी एकट्याने जाऊन ते जर रिकव्हर केलं तर चालेल का विदाउट टेकिंग द अक्यूज? इन दॅट रिस्पेक्ट नवजोत संधू वर्सेस स्टेट ऑफ एनसीपी पार्लमेंट अटॅक इन विच ऑनरेबल सुप्रीम कोर्ट सेड दॅट ही चालू शकेल. चालेल, आरोपीला नका, आरोपीने सांगितलं की मी तिथं ठेवलंय जा आणि ते बघा शोधा तुम्हाला सापडेल. किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ऍज इट रिलेट्स टू द पार्लमेंटरी, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात की तिथं सेन्सिटिव्ह आहे टू टेक इन देअर ऑल्सो. नवजोत संधू दॅट जजमेंट मे काइंडली बी रेफर. नाउ एक जे मी म्हटलं रिकव्हरी ऑफ द ऑब्जेक्ट, त्या बाबतीत एक महत्वाचं जजमेंट डेव्हिड रोझारियो वर्सेस स्टेट ऑफ कर्नाटका 2002 सुप्रीम कोर्ट. हे जजमेंट काय म्हणतं, याच्यात म्हटलं इट इज व्हेरी फॅलेशियस टू ट्रीट द ऑब्जेक्ट रिकव्हरी ऑफ द ऑब्जेक्ट विथ द डिस्कव्हरी ऑफ द फॅक्ट. म्हणजे हे चुकीचं आहे की एखादा ऑब्जेक्ट रिकव्हरी झालं तर त्याला कशाबरोबर तुम्ही इक्वेट करता, डिस्कव्हरी ऑफ द फॅक्ट. 27 खाली काय ऍडमिसिबल आहे, डिस्कव्हरी ऑफ द फॅक्ट, नॉट द रिकव्हरी ऑफ द ऑब्जेक्ट. रिकव्हरी ऑफ द ऑब्जेक्ट वुड बिकम रिलिव्हंट when if prosecution able to prove that that particular object which has been recovered it is connected with the crime. Close connection. तो चाकू मिळाला आहे आणि तो चाकू त्या गुन्ह्याशी कनेक्टेड आहे हे ज्या वेळेस दाखवलं जाईल त्यावेळेस इट बिकेम्स रिलिव्हंट. कारण आपण बघितलं ऍडमिसिबल, व्हॉट इज ऍडमिसिबल, डिस्कव्हरी ऑफ द फॅक्ट इज ऍडमिसिबल. बरोबर, मग ऍडमिसिबल तर झाली पण ती रिलिव्हंट आहेच असं नाही. रिलिव्हंट कधी होईल, ज्यावेळेस क्लोज लिंक त्याच्यामध्ये एस्टॅब्लिश होईल. मग त्याच्या पुढे जाताना ऑनरेबल सुप्रीम कोर्ट सेज दॅट की आता दुसरा एक मुद्दा येतो की कन्फेशन टू द पोलीस इज इनएडमिसिबल. मग कन्फेशन काय आहे, इनएडमिसिबल आहे. कन्फेशन म्हणजे काय, एक्सकल्पेटरी, इनकल्पेटरी, हे आपण बघतो. मी कबूल करतो की मी आणि माझ्या साथीदारांनी मिळून अमुक अमुक ह्या जो गुन्हा केला त्या गुन्ह्यामध्ये मी ज्या कोयत्याने मारहाण केली तो कोयता मी अमुक अमुक ठिकाणी लपून ठेवला होता. मी आणि माझ्या साथीदारांनी मिळून जो गुन्हा केला, वेदर दिस इज ऍडमिसिबल अंडर सेक्शन 27, हे ऍडमिसिबल नाही. सो मी आणि माझ्या साथीदारांनी गुन्हा केला, आय एम कन्फ्युजन. पण आता तर आपण 27 वाजताना म्हणलं की वेदर इट रिलेट्स टू कन्फेशन ऑर नॉट. मग ऑनरेबल सुप्रीम कोर्ट सांगितलं की नाही हे ऍडमिसिबल होणार नाही. कारण काय, कन्फ्युजन म्हणजे काय, मी जर सांगितलं की हा बाबा मी असा अमुक एक वस्तू आहे गांजा, आपण म्हणू की प्रोहिबिट आहे, किंवा एखादा वेपन, मी हे वेपन की माझ्याकडे लायसन्स नाही आणि ती गन आहे आणि ती गन मी एका ठिकाणी ठेवली आहे आणि ती मी तुम्हाला काढून देतो. सो दॅट पर्टिक्युलर पोझिशन ऑफ दॅट आर्म, पोझिशन ऑफ दॅट पर्टिक्युलर थिंग इटसेल्फ इज ऑफेन्स. काय तो, दॅट इज ऑफेन्स. आणि तो ऑफेन्स असल्यामुळे काय झालंय, मग ते कन्फेशन असेल किंवा नसेल तरी ग्राह्य धरलं जाईल, पण अदरवाईज धरलं जाणार नाही. मी जर असं म्हटलं की मी आणि माझ्या साथीदारांनी किंवा मी अमुक क्राईम केला, मी चोरी केली आणि चोरीत आणलेला मी माल जो आहे तो मी चोरी केली, हे ऍडमिसिबल होणार नाही. गोइंग टू द फर्दर एक्सटेंट, द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट सेज इट शुड नॉट कम ऑन रेकॉर्ड. ते रेकॉर्डवरही येता कामा नये. बिकॉज अगेन we'll come to the first point. When the honorable judges ask us, because they are empowered to ask us in respect of relevancy of the questions, then honorable Supreme Court says that under that section only the court is empowered. कोर्टाने काय करावं, to exclude the inadmissible portion. तो inadmissible portion exclude करावा. काय exclude करावा? It may influence the court mind. मी आणि माझ्या साथीदारांनी केलेला गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्यातलं हत्यार रिकव्हर झालं, इट मे इन्फ्लुएन्स द कोर्ट. इन विच साइटेशन, देन विल गो टू द एक्सक्लूड. काय करायचं, बाय द अप्लाइंग माइंड बाय युजिंग द सेक्शन 167 ऑफ द एव्हिडन्स ऍक्ट. त्यावर आपण काय म्हणतो, दॅट इज मोहम्मद इनायतुल्लाह वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र 1976, व्हॉल्यूम 1, SCC 828. सो दुसरं आता जे काय आहे,
if the entire statement is admitted and exhibited, पूर्ण जर statement admit झालं 27 चं आणि ते जर exhibit झालं, so it will definitely influence the court mind. It has been said in Venkatesh alias Chandra versus State of Karnataka. दुसरं म्हणजे नरेश वर्सेस स्टेट ऑफ हरियाणा 2023 SCC ऑनलाइन सुप्रीम कोर्ट 1274. So many things are there. Place is already known to the police. किती जागा आहे, then it is not admissible. Recovered object जो आहे तो ऑब्जेक्ट फक्त रिकवर होऊन उपयोग नाही. सेक्शन 27 solely cannot be a basis of conviction. फक्त 27 वर कन्व्हिक्शन देता येईल का? नाही देता येईल. मग त्या संदर्भात जरी आपण बघितलं कंटेंट्स ऑफ द पंचनामा, आपण बघितलं की पूर्ण पंचनामा एक्झिबिट झाला. बट हाऊ टू प्रूव्ह द कंटेंट्स ऑफ द पंचनामा? What the word has been used, deposed. What exactly deposed by the accused is to be deposed by the investigating officer. So I will again jump to the directly recent citations, considering the everything. काही 2-3 महत्वाचे आत्ताची जी काही रिसेंट डेव्हलपमेंट आहे ती मी फक्त आपल्याला सांगतो. द वन ऑफ द इम्पॉर्टंट जजमेंट यू विल फाइंड नंदलाल रामानंद एलियस नंदलाल भारती वर्सेस स्टेट ऑफ उत्तर प्रदेश 2022 लाइव लॉ सुप्रीम कोर्ट 8433 जजेस. काय म्हटलंय? नाउ द एंटायर थिंग, पंच गरजेचे आहेत का, पंचनामा लेखी हवा का, या सगळ्या गोष्टी डिस्कस केल्या. हाऊ द लॉ एक्सपेक्ट्स द इन्व्हेस्टिगेटिव्ह ऑफिसर टू ड्रॉ अप द डिस्कवरी पंचनामा ॲज कंटेम्प्लेटेड अंडर सेक्शन 27. इट इज से of the investigative officer that the accused appellant while in custody on his own free will or violation made a statement that he would lead to the place where he had hidden the weapon of the offense along with the blood-stained clothes. Then the first thing, काय करायची? First thing the investigating officer should have done was to call 2 independent witnesses. काय गरजेचं? 2 independent witnesses are necessary. Then at the police station itself, कुठं बोलवायचे? पोलीस स्टेशनला. Then once the 2 independent witnesses arrive at the police station, thereafter in their presence the accused should be asked to make and is said to have appropriate statement as he desires in regards to pointing out the place. त्यावेळेस so disclosure statement should be in presence of पंचास. पंच काय? पूर्वी आपल्याकडे पद्धत होती 5 लोक डिसाइड करायचे म्हणून आपण त्या पंचांना 5 लोकांना पंच म्हणायचो, ते आपण आता पंचनामा म्हणतो. सो या 2 इंडिपेंडेंट विटनेसला बोलवायचं, ही रिक्वायरमेंट त्यांनी सांगितली. दिस फर्स्ट पार्ट ऑफ द पंचनामा फॉर द पर्पज ऑफ सेक्शन 27 ऍक्ट इज ऑलवेज ड्रॉन ऍट द पोलीस स्टेशन. तर एक जजमेंट आपल्याला सांगत होतो, दॅट इज इन यामध्ये जी पोझिशन होती ती खूप क्लिअर केली की हाऊ टू कंडक्ट सेक्शन 27 पंचनामा. काय करायचं आहे? पोलीस स्टेशनला पहिला पार्ट होतो, दुसऱ्या पार्टला काय करायचं आहे? पंचनामा गरजेचा आहे. आणि त्याच धर्तीवर त्यानंतर ऑनरेबल जस्टिस बी.आर. गवई अँड एम.एम. सुंदरे साहेबांचं परत त्यानंतर 12 जानेवारी 2023 ला ते जजमेंट आलं. दॅट जजमेंट इज इन रिस्पेक्ट, म्हणजे नाव आहे बॉबी वर्सेस स्टेट ऑफ केरला 2023 लाइव लॉ 50. 2 essential requirements for the application of section 27 applicable होण्याकरता 2 रिक्वायरमेंट. The person giving information must be an accused of any offense. तो आरोपी असेल. Then the words used in section 27 is person in the custody of. मग deemed custody, constructive custody, हे काही इंटरप्रिटेशन आपल्याला काही वर्डिक्ट्स ने मिळाले. लाईकवाईज की एक केरला हायकोर्टचं एक बेंचची एक ऑर्डर पण होती ती देण्यात आली की 4 दिवस बाबा तू पोलीस स्टेशनला सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत जायचं. आणि त्या 4 दिवसामध्ये इफ इन्व्हेस्टिगेटिव्ह ऑफिसर डिझायर्स टू कंडक्ट सेक्शन 27 पंचनामा, he can also
he can also make the disclosure. किंवा जर इच्छा असेल आरोपीची, बिकॉज शेवटी बेसिक रिक्वायरमेंट काय आहे? इट शुड बी व्हॉलंटरी. सो बॉबी वर्सेस स्टेट ऑफ केरला मध्ये the two essential requirements: the person giving information must be accused of any offense and he must also be in police custody. That has been reiterated. He must also be in police custody. Now the provisions of section 27 of Evidence Act are based on the view that if a fact is actually discovered in consequences of information given, some guarantee is afforded thereby that the information was true, and consequently the said information can safely be allowed to be given in the evidence. So what is admissible and what is relevant? So many judgments are there. आता यानंतर रिसेंटचं आपण एक दुसरं जजमेंट जर बघितलं, हे आपण बघितलं शाहजहां एलियास शाहजहान इस्माईल मोहम्मद शेख. आता एक दुसरं उदाहरण, फॅक्ट म्हणजे काय? द प्लेस ऑफ द कन्सिलमेंट अँड द नॉलेज ऑफ द अक्यूज. आता हे नॉलेज ऑफ द अक्यूज जर पोलिसांना अगोदरच ती जागा माहित असेल तर वेदर दॅट विल कम विदिन 27, तर ती येणार नाही. नॉलेज ऑफ द अक्यूज. सो प्लेस जर त्यांना अगोदरच माहित असेल तर ती सेक्शन 27 मध्ये येईल का? येणार नाही. चला आता वेपन रिकव्हर झालं पण ते वेपन कनेक्ट होत नाही कुठल्याच अँगलनी त्या क्राईमशी, तर त्याची रिलिव्हन्सी आहे का? नाही. मग ते रिलिव्हंट नाही म्हटल्यानंतर फॅक्टिंग इश्यूशी कनेक्टेड नाही, मग ते माझ्या विरोधात वापरता येईल का? नाही वापरता येईल. दॅट हाऊ सेक्शन 27 वर्क्स इन द क्रिमिनल ट्रायल. नाउ विल गो टू द जजमेंट ऑफ शाहजहां. त्यामध्ये सुद्धा असं म्हटलंय की कंडिशन नेसेसरी फॉर द ऍप्लिकेबिलिटी ऑफ सेक्शन 27, discovery of the fact in consequences of the information received from accused. Discovery of such fact is deposed to. And सांगितलं पाहिजे, the accused must be in police custody when given information, the basic requirement. Then so much of information as relates distinctly to the fact discovered, जे आपण डिस्कस केलं. आता पुढे जाऊन ऑनरेबल सुप्रीम कोर्ट म्हणतंय mere discovery cannot be interpreted as sufficient to infer the authorship of the concealment by the person who discovered the weapon. He could have derived knowledge of the existence of that weapon. माझ्या डिस्क्लोजर पंचनाम्याने चाकू काढून दिला गेला म्हणजे मीच तो चाकू गुन्ह्यामध्ये वापरला असा अर्थ होत नाही. मला नॉलेज असेल, मला कोणीतरी सांगितलं असेल तो चाकू तिथे ठेवलेला आहे म्हणून, मी बघितलं असेल कोणीतरी चाकू तिथे ठेवताना. सो सोर्स ऑफ द नॉलेज. So that has been reiterated in Shahjahan Ismail Mohammad Sheikh versus State of Maharashtra 2022 Live Law Supreme Court 598. Now it goes to the extent and saying that he could have derived knowledge of the existence of the weapon at the place through some other sources also. He might have even seen somebody concealing the weapon. And therefore, it cannot presumed or inferred that because a person discovered the weapon, he has a person who has concealed. At least it can be presumed that, and least it can be presumed that he used it. म्हणजे मीच लपवलं आणि मीच तो यूज केला असं प्रिझ्युम करता येणार. म्हणजे मला कन्व्हिक्ट करायचं असेल तर मेनली ऑन द बेसिस ऑफ सेक्शन 27 कन्व्हिक्ट करता येणार नाही. माझ्याकडून रिकव्हरी झाली तर ती रिलिव्हंट असायला हवी. ती जर रिलिव्हंट नसेल तर ऍडमिसिबिलिटी आणि रिलिव्हन्सीच्या क्रायटेरियावरती माझ्या विरोधात वापरली जाणार नाही. नाउ द आपण हे सेक्शन 27 बराच लांब पण जाऊ शकतो, बिकॉज आता तरी ह्या 2-3 जजमेंट्सनी आपल्याला 2-3 गोष्टी क्लिअर झाल्या की व्हॉट इज एक्झॅक्टली नेसेसरी अंडर सेक्शन 27. आय टेल यू दिस वन की आपण वी आर हॅव्हिंग अ लॉट्स ऑफ पेंडन्सी ऑफ द केसेस ऑल्सो, बट इट्स नॉट नाउ इट इज अ ट्रूथ. आता ह्या पेंडन्सी आहेत, वेगवेगळ्या केसेस आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या परिस्थिती आपल्या समोर निर्माण होतात, लॉ इंटरप्रिट होत जातो. And therefore, actually, the Honorable Supreme Court says that every case has to be decided on its
own facts, and that has been reiterated in State of Punjab versus Jagjit Singh, 1973, Supreme Court 2406. So perhaps basic or foundational or important facets, important aspects of the criminal trial, खूप aspects आपल्याला घेता येईल. Likewise की आपण prosecution चा evidence घेतला. The cross examination is the weapon in the hand of the defense. Likewise की many documents relied by the prosecution. The types of the evidence. Likewise circumstances, man may lie, circumstances never. Last scene theory असेल, motive असेल, conduct असेल, previous असेल, subsequent conduct असेल, that also plays an important role. परत काय येतं? Prosecution has to prove. If prosecution fail to prove, or defense able to disprove the case of prosecution. That is the basic foundation of the criminal trial, in my humble opinion. So, before I conclude, जे शेवट करण्यापूर्वी मी हेच सांगेल की असंही म्हटलं जातं, म्हणजे द ग्रेट फिलॉसॉफर सॉक्रेटिस वर सेड दॅट ही वाईज इज who knows that he doesn't know anything. हुशार तोच की ज्याला खऱ्या अर्थाने कळतं की आपल्याला अजून काहीच कळत नाही. बरोबर, आपलं फील्डही तसंच आहे की आपल्याला, आम्ही ज्युनियरशिप मध्येच राहू, पण काही थोडस कळालं, नवीन गोष्टी कळाली की एक्साइट होऊन जायचो. ज्यावेळेस थोडस वाचायला आपण लागतो त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्याला अजून काहीच नाही. सो इट इज अवर फील्ड, इट इज बेस्ड ऑन नॉलेज. आणि म्हणूनच की सार्थ म्हटलंय की सा विद्या विमुक्त आहे. ही विद्याच आहे, नॉलेजच आहे जी आपल्याला सगळ्या अडचणीतून दूर करेल. सो हॅव्हिंग सेड दॅट, परत एकदा इंद्रपूर बार असोसिएशनचे अध्यक्ष, सहकारी मित्र आमचे शितोळे साहेब, पारेकर साहेब असतील, सचिव, त्यांची बॉडी आणि यांचे सगळ्यांचे खूप मनस्वी आभार. आपण बोलवलं. दुसरी गोष्ट की आपणही खूप पेशन्सली मला ऐकून घेतलं, खूप वेळ ऐकून घेतला, त्याबद्दलही आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनस्वी आभार आणि धन्यवाद. थांबतो.